नमस्कार, मी गीता। आज आम्ही आमच्या ग्रुपतर्फे लीलावती आधार आश्रमाला भेटायला आलेलो आहोत आणि राहणाऱ्या आजी आजोबांसाठी आम्ही आज जेवण बनवणार आहोत। त्यामध्ये मॅनेजर राम देसाई आहे, उपाध्यक्ष सुधीर चव्हाण आहे, मेंबर सुहास राऊत आहेत आणि हे आता आपल्याला आश्रमाची जरा माहिती सांगतील। दीड वर्षापूर्वी आम्ही आश्रम उभारलेलं आहे। आता दीड वर्ष झालं। तिथे आमच्या इथे आता सध्या 7-8 माणसं मेंबर आहेत तिथे राहायला। कर्मचारी वर्ग आहे, त्याच्या सेवेसाठी लेडीज कर्मचारी आहेत, जेंट्स कर्मचारी आहेत। हा नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळचं जेवण हे सगळं रेडी असतं इथे। आंघोळीला गरम पाणी 24 तास, सगळ्या सुविधा त्यांना इथे आहेत। सगळं दुपारी 12:30 ते 1 जेवण असतो, संध्याकाळी 4 वाजता चहा बिस्किट, तर रात्री 8:30 जेवण असतं। गरम पाणी 24 तास असतं। जर कोण यांचे नाते कोण आले ना त्यांना इथे एंट्री नाही, त्यांना या साईडला तिथं। अच्छा, म्हणजे हे गेस्ट रूम आहे आणि नातेवाईकांसाठी वगैरे सुद्धा इथं सोय केलेली आहे। आधार आश्रमाच्या आवारात आलेलो आहोत आणि आजी आजोबांसाठी आम्ही इथल्या जेवण बनवणार आहोत। तर ते आता जेवण बनवण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये जातो।
आजी तुम्हाला कसं वाटतं इथं? बरं वाटतं, छान. जेवण आवडलं? जेवण आलं. आजी तुम्हाला कसं आवडलं जेवण आमचं? छान आवडलं.